नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मालवणी कुकिंग या चॅनलवर। तर आज आपण अळूची भाजी बघणार आहोत, अशी पारंपरिक भाजी। आणि आज आपण त्याच्यासाठी मी हे एकदम बारीक आणि कवळं असं अळू कापून आणलं आहे। आता ते साफ करायचं आहे आणि त्याच्यानंतर मी साफ करायचं कसं ते पण दाखवणार आहे। हे त्याच्यासाठी कडधान्य घेतलं आहे, चणे घेतले आहेत, शेंगदाणे घेतले आहेत, थोड्याशा फणसाच्या आठळ्या आणि ओली मिरची आणि चिंच घेतली आहे। तर चला आपण अळूची भाजी साफ कशी करायची ती बघूयात। पहिले अळू मी स्वच्छ असं एक एक पान घेऊन धुवून घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे बघा। आणि मस्त हिरवंगार आहे बघा। तर हे मी स्वच्छ एकदम धुवून घेतलं आहे, हे बघा। स्वच्छ धुवून घ्यायचं आणि नंतर ते साफ करायचं। आता हे अळू घ्यायचं, हे बघा। आणि याची जी कांडी असते ना तिथून आपण सोलायला सुरुवात करायचं, हे बघा। अशी ती पहिले थोडीशी मोडून घ्यायची तर त्याचं साल बरोबर आपोआप साल निघतं असं। तर हे असं साफ करून घ्यायचं ते, हे बघा असं व्यवस्थित। आणि साफ करतानाच त्याचे असे तुकडे पण करून घ्यायचे दांडीचे, हे बघा। तर आज मी तुम्हाला बिना कापता अळू दाखवणार आहे बनवून। कापल्यावर खूप हाताला खाज वगैरे येते अळूची, तर त्याच्यासाठी कापायचं नाही, फक्त बिना कापल्यास आपण अळू बनवणार आहोत आज। हे बघा असं साफ करून घ्यायचं ते, पानं पण अशी फाडून घ्यायची थोडी। हे बघा अजून एक दाखवते तुम्हाला, हे बघा असं साल त्याचं निघतं, हे बघा। असं साल काढून घ्यायचं आणि दांड्या त्या मोडून घ्यायच्या, हे बघा। असं व्यवस्थित सालं काढून घ्यायची। तर बाकीच्या अळूचं पण मी सालं काढून घेते आणि साफ करून घेते, नंतर तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते। मी आता कुकर घेतला आहे आणि ते आपण सर्व घेतलेले कडधान्य आणि मिरची टाकून घेऊया कुकरमध्ये तळायला। आणि त्याच्यानंतर आता आपण त्याच्यावर अळू टाकणार आहोत। तर आता आपण त्याच्यामध्ये जे आपण साफ करून ठेवलेलं अळू होतं ते आता आपण कुकरमध्ये टाकून घेणार आहोत। हे बघा थोडीशी पानं अशी फाडून टाकायची आणि अळूच्या कांड्या आहेत ना त्या दांड्या त्या थोड्याशा मोडून तोडून टाकायच्या, बस। बाकी काय नाही करायचं, ते व्यवस्थित उकळलं जातं आपोआप। हे सगळं आपण टाकून घेऊया। आता कुकरचं झाकण लावून आपण याला 3 ते 4 शिट्ट्या देऊन घेऊया। 3 ते 4 शिट्ट्या दिल्या की अळू आपलं व्यवस्थित शिजलं जातं। 3 ते 4 शिट्ट्या आता आपण देऊन घेणार आहोत। कुकरच्या शिट्ट्या झाल्या आहेत तोपर्यंत आपण अळूसाठी लागणारं जे वाटण आहे ते आपण करून घेणार आहोत। त्याच्यासाठी मी अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे, 8-10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि 2 चमचे धणे घेतले आहेत। तर हे आता मी मिक्सरला बारीक असं वाटून घेते। आता एकदम बारीक असं फाईन वाटून घ्यायचं ते, हे बघा वाटून घेते मी मिक्सरला। आता हे अळू बघा खूप छान असं शिजलं आहे, एकदम मऊ शिजलं आहे बघा, खूप मस्त शिजलं आहे। थोड्या वेळाने फक्त थोडंसं चमच्याने मॅश केलं की एकदम छान असं होतं, ते मिळून येतं। छान असं झालं आहे बघा, मस्तपैकी छान असं उकडून आलं आहे मऊसूद, हे बघा खूप मस्त उकडून आलं आहे। आता आपण त्याची फोडणी करून घेऊया। आता मी इथे एक मातीचं भांडं घेतलं आहे। मातीच्या भांड्यामध्ये अळू केलं तर खूप टेस्टी होतं आणि खूप छान लागतं। एकदा मातीच्या भांड्यात नक्की करून बघा। आता मी याच्यात हे अळू आहे ना त्या मातीच्या भांड्यामध्ये काढून घेते, सर्व व्यवस्थित ओतून घ्यायचं असं। आता या मातीच्या भांड्यामध्ये अळू ओतलं आहे ना ते आता त्याला उकळी काढून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग वरून फोडणी करायची आहे, ती मी तुम्हाला दाखवते। आता आपण जे वाटण वाटून घेतलं होतं ते टाकून घेऊया आणि चांगलं असं कड काढून घ्यायचा अळूला। छान असं कड काढून घ्यायचा एकदा, ते वाटण मिक्स करायचं आणि आपल्याला गरजेनुसार आपण पाणी टाकलात तरी तुम्ही चालेल।
तुम्हाला ज्याला जसं घट्ट पातळ पाहिजे तसं तुम्ही बनवू शकता। हे बघा छान असं झालं आहे। आणि आता याच्यावर आपण वरून फोडणी करणार आहोत, ती दाखवते। पण आता याला मी चांगली उकळी काढून घेणार आहे या अळूला। आता ही मी एक मातीची पंती घेतली आहे। मातीची पंती गॅसवर अशी खूप गरम करून घ्यायची, खूप म्हणजे एकदम खूप तिचं टेम्परेचर व्हायला पाहिजे कोळशासारखं। तर ती खूप अशी गरम करून घ्यायची। मी स्वच्छ धुवून घेतली आहे बघा, आणि आता ती मी गरम करायला ठेवते आहे। तर ती एकदम चांगली गरम करून घ्यायची की त्याच्यामध्ये आपली फोडणी व्यवस्थित झाली पाहिजे। पहिली लोकांच्या म्हणण्यानुसार की ठिकरी द्यायची, पहिली लोक अशी अळवाला ठिकरी द्यायची। मग ते बोलायचे की त्यांच्या म्हणण्यानुसार की ते अळू पहिलं म्हणजे बाधायचं नाही, असं म्हणजे त्रास नाही व्हायचा त्या अळूचा, म्हणून पहिली लोक जुन्या काळातली ही अशी हे करायची, मातीच्या भांड्यातूनच फोडणी टाकायची अळूला। तर त्याच्यासाठी मी हे एक छोटी पंती मातीची ठेवली आहे गरम करायला। आता ती गरम झाली की आपल्या तडका पॅनमध्ये घ्यायची आणि त्याच्यावर मग तेल ओतायचं त्याच्यावर। हे बघा आता मी याच्यावर तेल टाकून घेतलं आहे। हे बघा धूर पण येतो आहे, बघू शकता तुम्ही, छान असा धूर येतो। ते चांगली पंती तापली आहे, पण ती फोडणी भाजण्यासाठी अजून थोडी तापली पाहिजे ती। तर आता आपण थोडा वेळ गॅसवर पकडूया तडका पॅन, थोडा वेळ गॅसवर पकडूया। हे बघा आता मोहरी भाजली आहे, तर आता मी त्याच्यात लसूण पण टाकून घेतली आहे, छान अशी भाजते आहे बघा मस्त। आणि याचा सुगंध तर एवढा अप्रतिम येतो ना, आणि भाजी पण एवढी टेस्ट होते। एकदा तुम्ही नक्की करून बघा अशी भाजी अळूची, छानच होते। याला ठिकरावणे असं बोलतात। पहिली पूर्वीची लोक होती ना, तर ती अशी बोलायची की अळू ठिकरावणे। थोडंसं कढीपत्ता टाकून घेतला आहे मी। आता हे आपण अळूमध्ये तडका द्यायचा आहे वरून, डायरेक्ट ते आतमध्ये अळूमध्ये टाकायची पंती, आणि ते आतल्या तसं एकदम अळू होते शिजल्यासारखं होतं। ते पंती खूप गरम असते मातीची, त्याच्यामुळे छानच होतं एकदम मस्त। हे बघा आता या उकळत्या अळूमध्ये ते फोडणी टाकायची अशी, ते आतमध्ये एकदम असं लगेच झाकण मारायचं, असं एकदम रटमट ते आतल्या आत छान होतं एकदम। आता आपण छोटंसं एक खडा गुळाचं टाकून घेऊया। चिंच आणि गूळ याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं, तर त्याच्यामुळे टेस्ट पण वाढते। पण एक छोटासा गुळाचा खडा टाकला आहे त्याच्यामध्ये, मस्त शिजतं आहे बघा आपलं अळू छान असं। हे बघा तर आता आपलं अळू शिजलं आहे, आपण ते काढून घेऊया। मस्त झालं आहे, एकदम टेस्टी झालं आहे खूप। आणि तुम्हाला पण व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा। आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर एक कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद। हे बघा आता मी सर्व केलं आहे, आणि त्याच्यावरती मातीची ती पंतीसुद्धा ठेवली आहे। हे बघा किती छान झालं आहे, आणि त्या दिसतं आहे त्याच्यापेक्षा खूप काही पटीने ते असं खायला सुंदर आणि टेस्टी झालं आहे। नक्की तुम्ही एकदा करून बघा। रेसिपी कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।